नमस्कार. आज दिनांक 18 जुलै 2026. मी कनिष्ठ पर्यवेक्षक वीणा विशाल जाधव, BMC महापालिका डी विभाग, बृहन्मुंबई महानगरपालिका घनकचरा विभाग. सर्व नागरिकांना विनम्र आवाहन करते, तुमच्याकडे जे काही कन्स्ट्रक्शन्स व डेमोलिशन डेब्रिज कचरा निघाला तर महापालिकेला हस्तांतरित करा. बृहन्मुंबई महानगरपालिकेचे तसेच मेट्रो वेस्ट हँडलिंग प्रोजेक्ट यांच्या सहकार्याने पालिकेने डेब्रिज प्रोसेसिंगचा एक प्लांट चालू केला आहे. तुम्ही नागरिकांनी दिलेल्या डेब्रिजपासून याला रिसायकल करून यावर पेवर ब्लॉक, पार्किंग टाइल्स, सिमेंट बेंचेस इत्यादी उपयोगी वस्तू तयार करत आहोत. कृपया सर्व नागरिकांना सहकार्य करायचे आहे. आपला कचरा आपली जबाबदारी. धन्यवाद.